मैत्रिणींनो, मी ज्योती. स्वादिष्ट किचन डायरी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आता दिवाळीमध्ये गोड गोड खाऊन कंटाळले असाल ना, तर आता आपण मच्छीवर ताव मारूया. तर आजची रेसिपी आहे गार्लिक बांगडा फ्राय. तर त्याचं मी तुम्हाला आता साहित्य दाखवते. चला. आता बांगडा फ्रायसाठी लागणारं साहित्य, प्रथम बांगडे. हे बांगडे मी कापून स्वच्छ धुवून घेतलेत आणि ह्या बांगड्यांना चिरा मारायचे आहेत. मी एका बांगड्याला चिर मारली आहे, बाकीचे 3ला मारायचे आहेत. आणि तळण्यासाठी आपल्याला लागणार आहे रवा, तांदळाचं पीठ, गार्लिक, कोथिंबीर, कोकमाचा आगळ, मीठ, लाल तिखट, हळद आणि थोडी धणा जिरा पावडर आणि तळण्यासाठी तेल. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता हे बघा, हे मी बांगड्याला चिरा मारून घेतले दोन्ही साईडने. तशाच मी आता ह्या 3 बांगड्यांना चिरा मारून घेते आणि मग मसाले वगैरे कसे लावायचे तुम्हाला दाखवते. आणि मच्छी कापताना सुरीला मात्र धार पाहिजे व्यवस्थित, नाहीतर मग ती असं कापताना आतला मांस बाहेर येऊ शकतो. छानपैकी सुरीला धार काढून घ्यायची. आणि हे बांगड्यांची डोकी आहे ती पण मी आता फाडून घेते. आता ही बांगड्यांची डोकी तुम्ही रश्श्यामध्ये घालू शकता किंवा फ्राय करू शकता, पण मला फ्राय आवडतात म्हणून मी आता हे फ्राय करणार आहे. डोकी त्यांना मध्ये फाडून घेते. हे बघा, असं मी डोकं फाडून घेतलं. एकदम मस्त ताजे ताजे बांगडे आहेत. असं डोकं फाडून घेतलं. पण मला डोकी खूप आवडतात आणि कसं शाईन आहे बघा बांगड्याला, एकदम ताजे बांगडे. आमची कोळी नाही ना, ती मस्तच मला मच्छी देते. आता ह्याला आपण आता सगळं लावूया, मीठ वगैरे. आता आपण पहिलं मीठ टाकूया, संपूर्ण बांगड्यांना लागेल असं. आणि मीठ ना व्यवस्थित लावायचं मच्छीला. मीठ झालं. आता आपण कोकम आगळ टाकूया. हे आगळ, मीठ हे सगळं चोळून घेऊया. आणि मच्छी कशी चांगली मस्त आंबट तिखट लागली पाहिजे, तर ती छान लागते. तिखट पण मस्त बेताचं घातलं पाहिजे आणि कोकम आगळ पण व्यवस्थित लागलं पाहिजे. आता मी काय टाकते ह्याच्यामध्ये, मसाले. प्रत्येक माशावर मसाला पडेल असं टाकायचं भुरभरून. त्यानंतर हळद, त्यानंतर धना जिरा पावडर, गरम मसाला नाही टाकायचं मच्छीला. आणि ही काश्मीरी मिरची पावडर थोडंसं रंगासाठी. आणि तसेच हे मसाले मी ह्याच्यात पण टाकणार आहे, नंतर दाखवते मी तुम्हाला. आता आपण हे मसाले व्यवस्थित सगळ्या माशांना लावून घेऊया. बघा, आपलं आता मीठ, मसाला, आगळ, कोकमाचं लावून झालंय. मी ह्या डोकीला पण मस्त मसाला वगैरे लावून घेतलाय. आता आपण ह्याच्यामध्ये गार्लिक भरूया. आता गार्लिक आणि कोथिंबीर ह्या चिरांमध्ये भरते. आता हे मी ना जरा कोथिंबीर आणि गार्लिक
तयार करून घेते मिक्स. आता ह्या चिरांमध्ये आहेत ना आपण ही लसूण आणि कोथिंबीर भरूया. जरा ह्या चिरानं मोठ्या मोठ्या मारून घ्यायच्या म्हणजे ती लसूण कशी आतमध्ये गेली पाहिजे. अशा मोठ्या चिरा पाहिजे. मग ह्या चिरांमध्ये ना व्यवस्थित ती बसते लसूण, कशी छान गेली आतमध्ये असं. आता हे मी असं सगळं भरून घेते. हां, असं व्यवस्थित भरून घ्यायचं आणि मग तुम्हाला परत दाखवते मी. बघा आता मी बांगड्यांमध्ये ते गार्लिक आणि कोथिंबीर भरून घेतली. आता आपण हा कव्हर करायचा आहे ना तळण्यासाठी रवा आणि तांदळाचं पीठ, तर त्याच्यामध्ये सुद्धा लाल मसाला, थोडंसं मीठ असं घालायचं म्हणजे कव्हरला पण चव येते. तर थोडंसं लाल मसाला, हळद थोडीशी आणि मीठ पण किंचित घालायचं. थोडंसं आपण मच्छीला तर व्यवस्थित लावलंच आहे, पण कव्हर पण टेस्टी लागायला पाहिजे ना. आणि हे मिक्स करते अशी व्यवस्थित. आता आपण रवा लावून घेऊया. रवा पण असं व्यवस्थित लावून घ्यायचं आणि त्याच्या आधी मी हा लसूण पण टाकते फोडणीला. आणि हा बांगडा सोडायचा. गॅस एकदम बारीक ठेवायचा. आणि पटापटा करायचा, नाही तर पाणी सुटत जातं. आपण त्याला मीठ लावलेलं असतं ना, तर पाणी सुटतं. त्यामुळे जरा पटापट हात चालवायचे. शांतपणे व्यवस्थित त्याला तळून द्यायचं. आधी लगेच त्याला परतून नाही घ्यायचं. व्यवस्थित त्याला तळू म्हणजे 10 मिनिटं तरी आपण थांबायचं. मच्छी ही शांतपणेच तळायची असते, तरच ती टेस्टी लागते. आता आपण बांगडे परती मारून बघूया, उलटून शेकलेत का. एक साईड झाली आपली. आणि ही दुसरी साईड. बघा एक साईड आपली झाली आहे तळून भाजून म्हणजे तेलामध्ये. आता ही दुसरी साईड. अशा पद्धतीने आपण बांगडे फ्राय करून घेऊया आणि मी थोड्या वेळाने तुम्हाला गार्निश करून दाखवते. कशी वाटली मग आजची रेसिपी
गार्लिक बांगडा फ्राय अशी रेसिपी तुम्ही पण करा. खूप छान होते आणि छान लागते पण. आणि ते गार्लिक आहे ना तळलेले मच्छीच्या मसाल्यामध्ये खूप छान लागतात आणि एवढा घमघमाट सुटलाय ना घरामध्ये. तर खरंच तुम्ही पण असे बनवा, खा आणि मला कमेंट करून सांगा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आनंदी राहा, खात राहा माझ्या